नमस्कार मंडळी, मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी तुम्हाला मी आज भाज्यांचे 5 प्रकार घेऊन आलेली आहे. खूप छान आहे. सकाळच्या घाईगडबडीत आपल्याला झटपट अशा ह्या भाज्या करता येतील. तर चला पाहू ह्या भाज्या मी कशा केलेल्या आहेत. त्यातली पहिली भाजी म्हणजे मी आज गवार केलेली आहे. तर गवार म्हणजे गावठी गवार आहे. ही भाजी तुम्ही कुकरमध्येही सुद्धा करू शकता किंवा कढईत सुद्धा करू शकता. कारण जास्त वेळ ह्या भाजीला शिजायला लागत नाही. गवारची भाजी ही रात्रीच कट करून ठेवून द्यायची. सकाळी फोडणीला द्यायला पण बरी पडते. तर आता एक कढई घेतली, त्यामध्ये तेल घातले, अर्धा चमचाभर जिरं घातलेलं आहे, एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे मी. व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालेला आहे. आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे, 1 चमचाभर घातलेली आहे मी. यामध्ये ना टोमॅटो घालायचा, तर एक मोठा आकाराचा टोमॅटो घातला आहे. छोटे असेल तर 2 टाका, कारण गवारच्या भाजीमध्ये टोमॅटो थोडा जास्त घालायचा. त्यामुळे गवारच्या भाजीला छान टेस्ट येते. आता टोमॅटो चांगला शिजायला पाहिजे, म्हणून त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि झाकण लावून एखाद मिनटं मी वाफ काढलेली आहे. तर टोमॅटोसुद्धा चांगला असा शिजलेला आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचाभर हळद, अर्धा चमचाभर काश्मीरी मिरची पावडर घातली आणि 1 चमचा मालवणी मसाला. जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर 1 चमचाभर लाल तिखट आणि 2 चमचाभर गरम मसाला घालायचा आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतले मसाले. मसाले करपू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे मसाला करपत नाही. त्यामध्ये गवार घालायची, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर एकदा मी परतून घेतले. ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि पाव चमचाभर मी साखर घातली आहे किंवा तुम्ही गूळ घातला तरी चालेल. गवारच्या भाजीमध्ये गूळ किंवा साखर घाला, बघा भाजीची टेस्ट खूप छान लागते. आता वाफ काढायचं एखाद मिनटं झाकण ठेवून. 2 मिनटं वाफ काढून घेतले, झाकण काढायचं आहे. भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि ग्लासभर मी गरम पाणी घातलेलं आहे. त्यामुळे कशी भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे गरम पाणी करून घालायचं आणि जर तुम्ही कुकरला करत असाल तर पाण्याचं प्रमाण थोडं कमी, म्हणजे 1 छोटी वाटीभर पाणी टाकलं तरी खूप झालं. कुकरच्या 2 शिट्या करायच्या. झटपट तयार होते भाजी. तर आता भाजी झालेली आहे गवारची. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. शिजली का बघूया. तर बऱ्यापैकी शिजलेली आहे भाजी. आता ह्यामध्ये मी थोडीशी वरून कोथिंबीर घालणार बारीक चिरून आणि आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं. तर तुम्ही ओलं खोबरं घालून सुद्धा भाजी खूप छान लागते. तर नक्की तुम्ही ओलं खोबरं घालून गवारची भाजी एकदा ट्राय करा. तर अशी ही झटपट तयार होणारी गवारची भाजी आहे. अशी झटपट तयार होणारी साधी सोपी अशी ही गवारची भाजी तयार आहे. नक्की ह्या पद्धतीत ट्राय करा भाजी. तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल. ची भाजी तयार आहे साधी सोपी. आता आपण दुसरी भाजी बघूया. तर दुसरी भाजीसुद्धा एकदम साधी सोपी आहे. मी अख्खी मसूरची भाजी करणार आहे. ह्याला 5-6 तासासाठी भिजत ठेवायची आणि नंतर आपल्याला सुती कापडामध्ये 1 दिवस बांधून ठेवायचं आहे. मस्त असे मोड येतात त्याला अख्खी मसूरला आणि ही भाजी एकदम झटपट पण तयार होते. तर मी ही भाजी तुम्हाला कुकरमध्ये करून दाखवणार आहे. आधी आपण एका पाण्याने धुवून घेऊया स्वच्छ. तर मसूर मी चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहे. हे पाण्यातच ठेवते. यासाठी फोडणीसाठी काय लागणार आहे, कांदा, मिरची, टोमॅटो, कढीपत्ता, लसूण आणि वाटण आहे खोबऱ्याचं. खोबरं, ओलं खोबरं आणि कांदा याचं भाजून वाटण तयार केलं आणि पाव वाटीभर मी वाटण घेतलेलं आहे. आता मी कुकर घेतलेला आहे. त्यामध्ये तेल घातलेलं आहे. जिरं घालायचं आहे अर्धा चमचाभर आणि लसणाच्या पाकळ्या घालायच्या, ठेचून घेतलेले आहेत. 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, ठेचून घ्यायचे. त्यानंतर कढीपत्ता घातला आहे. कढीपत्ता वगैरे घालून झाल्यानंतर यामध्ये कांदा आणि मिरची घालायची. व्यवस्थित कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा वगैरे मी आता व्यवस्थित परतून घेते. कांदा झालेला आहे आता परतून. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचाभर आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तर आता सगळं झालेलं आहे व्यवस्थित परतून. आता यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. तर टोमॅटोसुद्धा मोठ्या आकाराचा मी 1 घेतला होता. छोट्या आकाराचा असेल तुम्ही 2 घेतले तरी चालतील. व्यवस्थित टोमॅटो परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा हळद घालायची, 1 चमचा मालवणी मसाला घातलेला आहे. मसाला परतून घ्यायचा. ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं म्हणजे मसाला करपू नये म्हणून. आता हे व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आपल्याला वाटण जे मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं खोबऱ्याचं आणि कांद्याचं वाटण मी घातलेलं आहे पाववाटीभर. हे वाटण व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर साधारण मी एखाद मिनटं हे वाटण परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्या चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित एकदा मिक्स करून नंतर आपल्याला अख्खी मसूर घालायची. तर अख्खी मसूर मी स्वच्छ आधी धुवून घेतलेलीच आहे पाण्याने. तर आता ही अख्खी मसूर मी घालून घेतलेली. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी जास्त घालायचं नाही आहे. अर्धा ग्लासभर मी पाणी घालणार आहे. नाहीतर पातळ होऊ शकते ही भाजी. त्यामुळे थोडं पाणी कमीच घालायचं. आता हे व्यवस्थित एकदम मिक्स करून झाकण लावून घ्यायचं आहे. 2 शिट्ट्या दिलेल्या आहेत मी.
तर आता मी थंड करून घेतलं आहे. बघा तयार झाली आता उसळ. मस्तपैकी अशी झटपट तयार होणारी ही अख्खी मसूरची उसळ आहे. कुकरमध्ये कुठलीही उसळ वगैरे केली तर पाणी थोडं कमीच घालायचं. वरून मी थोडीशी कोथिंबीर घातली आणि जरासं ओलं खोबरं घातलेलं आहे. तुम्हाला घालायचं तर घाला, ओलं खोबरं नाही घातलं तरी चालेल कारण वाटण मी घातलेलं आहे. तर तयार आहे मस्तपैकी अशी ही अख्खी मसूरची उसळ. तर आता आपण तिसरी रेसिपी बघूया. त्यासाठी मी घेतलेली आहे चवळी. चवळी मी रात्रभर भिजत ठेवली होती. तर आता चांगली अशी मस्त अशी फुगलेली आहे. आता चवळीची तुम्हाला मी उसळ करून दाखवते. ही उसळ आपण कुकरमध्ये करायची आहे. आता त्याआधी मी चवळी आधी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता कुकर गॅसवर ठेवलेला आहे. कुकर गरम झाला की त्यामध्ये तेल घालायचं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. आता मोहरी जिरं घालून झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता. तर ह्यामध्ये थोडासा कढीपत्ता घातला आहे मी. आता ह्यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा झालेला आहे परतून. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचाभर आलं लसूणची पेस्ट. तीसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. टॉमॅटो घालायचा आहे. तर उसळ जो प्रकार करतो ना आपण त्यामध्ये थोडासा टॉमॅटो जास्त घालायचा, त्यामुळे उसळ छान लागते. आता ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे टॉमॅटो जरासा शिजण्यासाठी. व्यवस्थित परतून घेतलं आहे. ह्यामध्ये आपल्याला अर्धा चमचाभर हळद घालायची आहे. हळद पण व्यवस्थित मिक्स केलेली आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचाभर काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचाभर मालवणी मसाला घातलेला आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं. यात थोडंसं पाणी घालायचं आहे मसाला करपू नये म्हणून. मसाला आता मी व्यवस्थित परतून घेतला. ह्यामध्ये आपल्याला पाववाटीभर आपल्याला वाटण घालायचं आहे. तर 2 चमचे मी वाटण घातलेलं आहे. तर ह्या वाटणामध्ये मी कांदा आणि ओलं खोबरं भाजून घेऊन त्याच्यानंतर मी त्यात थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि ते वाटण करून ठेवलेलं आहे. ते वाटण मी घातलेलं आहे 2 चमचे. वाटण व्यवस्थित जरा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चवळी घालायची आहे. चवळी पण व्यवस्थित मिक्स करायची आहे. आता आपल्याला ह्यामध्ये ग्लासभर पाणी घालायचं आहे. तर एकदा पहिली व्यवस्थित चवळी मिक्स केलेली आहे आणि ग्लासभर मी पाणी घालून घेते. आणि ही चवळी आपल्याला एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मीठ वगैरे जर कमी असेल तर मीठ घालून घ्यायचं आहे आणि झाकण लावून 2 शिट्या काढायच्या. आता हा छोटा कुकर असल्यामुळे मला 3 शिट्या कराव्या लागल्यात. तर मोठा कुकर असेल तर 2 शिट्यांमध्ये ही चवळीची उसळ मस्तपैकी तयार होते. तर आता कुकर थंड करून घेतला आहे आणि ही तयार आहे मस्त अशी चवळीची उसळ. तर तुम्हाला ही उसळ जर अशी सुकी पाहिजे असेल तर गॅस थोडं चालू करून आपल्याला ही उसळ शिजवून घ्यायची आहे. ह्यामध्ये थोडीशी आता कोथिंबीर घालायची. तर आता ही तयार झाली आहे उसळ. थोडीशी मला सुकी पाहिजे म्हणून मी गॅस चालू ठेवला आहे आणि मग उसळीमध्ये जेवढं थोडं पाणी होतं ते मी चांगलं शिजवून घेतलेलं आहे. उसळ तयार आहे चवळीची खायला. तर झटपट अशी ही चवळीची उसळ नक्की करा. आपल्याला आता चौथी रेसिपी बघायची आहे वांगं आणि बटाट्याची. ही पण साधी सोपी रेसिपी आहे आणि वांगी मी आधी कट करून घेते. वांगी बटाटे मी कट करून घेतलेले आहे. ही सुद्धा भाजी आपल्याला कुकरमध्येच करायची आहे. कुकरमध्ये तेल घालायचं. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. यामध्ये आता कढीपत्ता घालायचा आहे. मिरच्या घातलेल्या आहे एक कापून मोठा आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा घालायचा. व्यवस्थित आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तर कांदा आता मी व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेते. कांदा परतून झालेला आहे. ह्यामध्ये आपल्याला आलं, लसूण आणि कोथिंबीर ह्याची मी पेस्ट घातलेली आहे 1 चमचाभर. आता ह्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर टोमॅटो मी एक मोठ्या आकाराचा घातलेला आहे बारीक चिरून, तो सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे म्हणजे टोमॅटो व्यवस्थित शिजला जातो आणि बाकीचं मीठ नंतर मी घालणार आहे. व्यवस्थित परतून घेते. यामध्ये आपल्याला अर्धा चमचाभर हळद, अर्धा चमचा आपल्याला काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आता आपल्याला ह्यामध्ये मालवणी मसाला घालायचा आहे. तर मी ह्यामध्ये मिरचीसुद्धा वापरली आहे. 1 चमचाभर मी मालवणी मसाला घातला आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसाला करपू नये मी ह्यामध्ये थोडंसं पाणी घालते. आता हा मसाला व्यवस्थित मी परतून घेतला आहे. ह्यामध्ये पाव चमचाभर मी गरम मसाला घातलेला आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यामध्ये वांगं आणि बटाटा मी स्वच्छ आधी धुवून घेतलेले कट करून. हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे.
तर ह्यामध्ये वाटीभर आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला चव बघायची आहे आणि ह्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या द्यायच्या आहेत. कुकर थंड करून घेतला मी आता. मस्तपैकी अशी ही वांगं बटाट्याची भाजी रेडी आहे, पण थोडी पातळ असल्यामुळे गॅस चालू करून चांगली ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. बटाटा वगैरे बघायचा शिजला आहे की नाही. तर बटाटा मी बघते आधी शिजला आहे की नाही. तर बटाटा चांगला शिजलेला आहे. तयार आहे मस्तपैकी अशी वांगं बटाट्याची भाजी. यामध्ये मी ओलं खोबरं घालते थोडंसं वरून आणि थोडीशी कोथिंबीर घालते. एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. तयार आहे मस्त अशी चमचमीत वांगं बटाट्याची भाजी. तर नक्की मुलांच्या टिफिनमध्ये ही झटपट तयार होणारी भाजी आहे. नक्की करून द्या. खायला एक नंबर लागते. भाकरी चपाती कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. आणि हे 5वा प्रकार म्हणजे भाजीचा म्हणजे चवळीचा पाला. मुलांच्या टिफिनमध्ये पालेभाजी तर द्यायलाच पाहिजे. तर मी आज तुम्हाला चवळीच्या पाल्याची भाजी एकदम साध्या सोप्या पद्धतीत दाखवते. तर चवळीचा पाला घ्यायचा, स्वच्छ 2-3 पाण्याने आधीच धुवून घ्यायचा. भाजी कट करून झाल्यानंतर कधीच भाजी धुवायची नाही, लक्षात ठेवा. तर आता मी भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ह्याला आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. तर तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही सकाळी कापली तरी चालेल किंवा रात्री कट करून ठेवून दिला तरी चालेल आणि सकाळी घालू शकता. तर ह्यामध्ये घालायसाठी मी कांदा घेतले, 2 कांदे, 3 हिरव्या मिरच्या घेतल्या बारीक चिरून आणि लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या. आणि चण्याची डाळ मी रात्रीच भिजत ठेवली होती, तीसुद्धा मी चांगली भिजवून घेतली. आता गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये पहिले लसूण घालायचे. लसूण जरा असे परतून घेतले की आपण त्यामध्ये कांदा आणि मिरची घालायचे. तर पालेभाजीमध्ये कधीही कांदा वगैरे करपवायचा नाही आहे. तर असंच ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे. व्यवस्थित कांदा परततानाच आपल्याला ह्यामध्ये चण्याची डाळ घालायची, तीसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. जर असं झाकण लावून आपल्याला 1 मिनिट आपल्याला वाफ काढून घ्यायचे. तर मी वाफ काढून घेतलेली. आता आपण ह्यामध्ये चवळीच्या पाल्याची जी भाजी आहे कट करून ठेवलेली ती घालायची आहे आपल्याला. आणि थोडंसं आपल्याला पाणी घालायचं, म्हणजे जास्त नाही, 2-3 चमचे पाणी घातलं तरी खूप झालं. आणि ही भाजी व्यवस्थित मिक्स करायची आहे. आपल्याला ह्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठसुद्धा घालायचं आहे. आत्ताच घालायचं आहे मीठ वगैरे. आणि थोडीशी किंचित साखर घालायची आहे. मध्ये चवीपुरतं मीठसुद्धा घातलेलं आहे मी. आता आपल्याला व्यवस्थित ही भाजी मिक्स करायची. झाकण लावून आपल्याला ही भाजी पेवर 10 मिनटं चांगली शिजवून घ्यायची. भाजी शिजली की आपण ह्यामध्ये वरून थोडंसं ओलं खोबरं घालायचं आहे आणि तयार आहे झटपट अशी ही चवळीच्या पाल्याची भाजी. नक्की करा. तुम्हाला ह्या 5ही रेसिपी जर आवडल्या असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका.